ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। कोल्हापूर जिल्हा सोमवारपासून 7 दिवस कडक लॉकडाऊन। दिवसेंदिवस कोल्हापुरात कोरोनाची रुग्णसंख्या वाढत असल्याने पालकमंत्री सतेज पाटील यांनी आज महत्त्वपूर्ण घोषणा केली। जिल्ह्यात 20 जुलै सोमवारपासून कडक लॉकडाऊन करणार असल्याचे जाहीर केलं। केवळ औषध, दूध आणि अत्यावश्यक सेवा सुरू राहणार असल्याचे यावेळी सांगितलं। कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या 15 दिवसात कोरोनाचा उद्रेक झाला आहे। अनेक ठिकाणी समूह संसर्गाची स्थिती निर्माण झाली आहे। त्यामुळे परिस्थिती आवाक्याबाहेर जाण्यापूर्वीच जिल्ह्यात लॉकडाऊन करावा अशी मागणी काही लोकप्रतिनिधींनी पालकमंत्री सतेज पाटील यांच्याकडे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे झालेल्या बैठकीत केली। तर 650 कोरोनाबाधितांसाठी जिल्ह्यातील 40 लाख लोकांचे विलगीकरण करणार काय असा सवाल उपस्थित करत काही लोकप्रतिनिधींनी लॉकडाऊन करण्यास विरोध दर्शवला। या ऑनलाइन बैठकीत लॉकडाऊन करावं की नको याबाबत दोन मत प्रवाह समोर आले। कोरोनाबाधितांची वाढती संख्या आणि उपलब्ध आरोग्य यंत्रणा पाहता लॉकडाऊन आवश्यक असल्याचं मत अनेक नेत्यांनी मांडलं। तर लॉकडाऊन काही कोरोना रुग्णांसाठी जिल्ह्यातील सर्व जनतेचे विलगीकरण करणार काय असा सवालही नेत्यांनी उपस्थित केला। आज एका दिवसामध्ये 203 केसेस पॉझिटिव्ह चे रिझल्ट्स रिपोर्ट्स आपल्याकडे त्या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही पुढे दुर्दैवानं हा आकडा वाढला तरी जवळजवळ 1753 बेड्सची व्यवस्था आपण या सगळ्या प्रक्रियेमध्ये केलेली आहे। कोल्हापूर शहरातले अनेक हॉस्पिटल्सनी फक्त कोविडसाठी बेड देण्याची भूमिका त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे। CPR मध्ये देखील ऑक्सिजन उपलब्धता असणारे बेड्स देखील आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढवलेले आहेत। सगळी तयारी प्रशासन म्हणून आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करतोय, परंतु एकूणच वाढत चाललेली आकडेवारी पाहिल्यानंतर लोकांच्यामधून एक मतप्रवाह येतोय। सर्व लोकप्रतिनिधी आणि राजकीय पक्षांशी आम्ही चर्चा केली की थोडा वाढलेला आकड्याच्या पार्श्वभूमीवर लॉकडाऊन करावा अशा पद्धतीची भूमिका सर्वांनीच सकाळी VC मध्ये मांडली, अनेकांनी भेटून देखील सांगितलं आणि म्हणून सोमवारपासून 7 दिवसाचा लॉकडाऊन हा कोल्हापूरमध्ये करण्याचा निर्णय मुश्रीफ साहेब, मी, यड्रावकर साहेब आणि सर्व सकाळी असणारे आमदार महोदय, खासदार महोदय, राजकीय पक्षाचे सर्व प्रमुख यांच्याबरोबर चर्चा करून आम्ही तो निर्णय त्या ठिकाणी प्रशासन म्हणून आम्ही त्या ठिकाणी घेतोय।